नमस्कार. माझा गाव माझी कविता या सदरात आजची ही मालवणी कविता कवयित्री अर्चना परब मडुरा सावंतवाडी यांच्या लेखणीतून शब्दबद्ध झालेली आहे. कवितेचं शीर्षक आहे सुंदरवाडी आमची सावंतवाडी. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोणगट मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव. सुंदरवाडी आमची सावंतवाडी. लाकडी खेळणी खाजा गरे सुरंगी आणि आबोली. लाकडी खेळणी खाजा गरे सुरंगी आणि आबोली. पाठीशी आमच्या वेतोबा रवळनाथ गिरोबा माऊली. सावंत भोसले आमचे राजे सरकार, आमच्या सावंतवाडीर संत कृपा परंपार. उपरलकर देवाकडे 335 गावांची मालकी. सातेरी विठ्ठल आत्मेश्वरार आमची भावभक्ती. शिक्षण क्षेत्रात आमचो लौकिक फार. आरपीडी कळसुलकर एसपीकेची आमची पोरा हुशार. फिरान सोपाची नाय अशी आमची बाजारपेठ. आणि गजाली मारूक मोती तलावाच्या काटार भेट. घमघमाट आमच्याकडे आंबे काजू कोकमाचो. घमघमाट आमच्याकडे आंबे काजू कोकमाचो. तालुको आमचो जत्रा दशावतार भजन कलेचो. तालुको आमचो जत्रा दशावतार भजन कलेचो. कोकणची काशी सोनुर्लीची माऊली. लोटांगणाच्या जत्रेची ख्याती जगभर पोचली. आमची आंबोली तर कोकणचं महाबळेश्वर. एकदा तरी करू ती निसर्गाची सफर. धबधब्यावर कुडकुडासर नावचा. आणि कोकणची चंद्रभागा बघूक हिरण्यकेशिक जाऊचा. आणि कोकणची चंद्रभागा बघूक हिरण्यकेशिक जाऊचा. संत सोहिरोबा नाथांका साक्षात्कार इन्सुलिक झालो. साटम महाराजांच्या पदस्पर्शान दाणोली गाव पावन झालो. सर्पमित्र ही ख्याती वटवणे गावाची. तर चौकुळ कलंबिस्त ही गावा सैनिकांची. तर चौकुळ कलंबिस्त ही गावा सैनिकांची. नेमळे गावात कलया मलया, तर मळगावात भूतनाथाची महती. आणि आजगाव पंचायतानात वेतोबाची कीर्ती. बांदेश्वराची कृपा बांद्यार झाली. आणि मयेकारीन हुंता निसर्गाच्या कृपेन सुंदरवाडी आमची सावंतवाडी झाली. आणि मयेकारीन हुंता निसर्गाच्या कृपेन सुंदरवाडी आमची सावंतवाडी झाली.